2004 मध्ये मी रिटायर झालो आणि कशी वर्ष गेली मला कळलं नाही. माझे क्लासेस उद्या होते इंग्रजी संस्कृत, त्यांचा हात मी आजारी पडलो आणि त्यानंतर मी सावंतवाडीला वास्तविक आले. तिथेच आम्ही दोघं जण राहतो. शेवटच्या प्रवासाची वाट पाहाय, कारण आमची मुलं सगळी बाहेर गेली. एक मुलगी ऑस्ट्रेलियाला आहे, मुलं असेल ती कधी येईल त्यावेळी येईल. दुसरा मुलगा आपला थोरला मुलगा तो अमेरिकेला आहे बायकोनिशी. शेवटी आम्ही दोघं एक मुलासाठी हे तुझ्या केली काय करणार. आयुष्य आता आम्हाला अवघड वाटायला लागतं. माझ्या आयुष्याच्या वाळवंटामध्ये कुठे ते मी वयासीच शोधतो आहे, निर्वाळी शोधतो आहे. ज्यामुळे माझ्या मनाला 80 वर्ष चालले नाही. माझ्याबरोबरचे पैसे द्यावे लागले, सगळे न परतण्यासाठी गेले. तसा किंवा लोक असा फक्त आता राहिलो आहे. त्यामुळे आयुष्य आहे निराश व्हायला लागले. तरी सुद्धा मी म्हटल्याप्रमाणे कुठेतरी वयाशी शोधायचं, आनंद शोधायचा, भूतकाळ पुन्हा डोळ्यापुढे आणायचा. त्या भूतकाळातच मी कधी कधी रमून जातो. माझी मिसेस म्हणते हो समज लागली की काय नाही ग. मला ती शाळा आठवते, माझी बडोरा हायस्कूल आठवतं, कोलदार हायस्कूल आठवतं. आयुष्याचं मी जवळजवळ अर्धा आयुष्य घालवलं आहे. भूतकाळ उघडण्यात सुद्धा एक आनंदच. भूतकाळातली काही अशी स्थळं आहेत की त्या आनंदाला उभारी देतात. जवळजवळ मला वाटतं ह्या बडोरा हायस्कूलमध्ये 10 वर्ष अध्यापनाचा कार्यक्रम, 4 वर्ष सुपरवायझर होतो. या 6 वर्षामध्ये माझ्या ज्या काही कल्पना असतील त्या सुद्धा मला माहिती नाही. पण मी जेव्हा हेडमास्टर झालो, हेडमास्टरची पॉलिसी असते, हेडमास्टर पॉलिसी मेकर असतो. काही काही गोष्टी तिला सहकार्यासाठी मदत केली. मी जास्त मला माहिती नाही. परंतु मुख्याध्यापना काळामध्ये 6 वर्षामध्ये विद्यार्थी, पालक आणि शिक्षक तिथे ते समन्वय झाला पाहिजे. समन्वयाशिवाय काही होणार नाही. मी त्यावेळी दुसरी गोष्ट म्हणजे स्वयं अभ्यास, स्वयं अध्ययन हे त्याचं पहिलं म्हणून आम्ही किती